नमस्कार. आजचं दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच, पण त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे राज्याच्या जलवाहतुकीत महत्त्वपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या फेरीबोटीचे वाहतूक दर आता महागणार आहे. सध्या फेरीबोटीत फक्त 4 चाकी वाहनांसाठी शुल्क आकारले जात होते, त्यात आता बदल होणार असून दुचाकी स्वारांसाठी 5 रुपये तर 4 चाकींसाठी 40 रुपये मोजावे लागणार असल्याची माहिती नदी परिवहन खात्याचे मंत्री सुभाष फळदेसाई यांनी दिली. त्याचप्रमाणे फेरीबोटीतून नियमित प्रवास करणाऱ्यांसाठी मासिक पासची सोय केली आहे. दुचाकी स्वाराला मासिक 150 रुपये तर 4 चाकीला 600 रुपये आकारले जाणार आहे. राज्यातील जलमार्ग अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने पारंपरिक फेरीबोटीपेक्षा 3 पट जास्त क्षमतेच्या रोरो फेरीबोटी येत्या 6 महिन्यात सुरू करण्याचा प्रयत्न असल्याचे सुभाष फळदेसाई यांनी सांगितले. कलंगूट हा गाव जरी पर्यटनासाठी प्रसिद्ध असला तरीही या भागात आजही मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. स्थानिक ख्रिस्ती तसेच हिंदू लोकांकडून दरवर्षी हंगामी तसेच खरीप शेतीची पिके येथे मोठ्या प्रमाणात काढली जातात. येथील सेंट अलेक्स चर्च परिसरात भरत असलेल्या पारंपरिक शनिवारच्या बाजारात स्थानिक भाजीपाला, उकडे तांदूळ यांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. हवामानातील बदलामुळे साथीचे रोग फैलावतात. यापासून वाचण्यासाठी रोगप्रतिकारक शक्तीवर्धक असा काढा भारतीय आयुर्वेदिक संस्थेने तयार केला आहे. हा काढा धारगळ येथील आयुर्वेदिक इस्पितळात विनाशुल्क उपलब्ध आहे. आयुर्वेदाचा बर हा शरीरावर रोगाचा हल्ला झाल्यास त्याला शरीर बळी पडू नये यासाठी असतो. त्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आयुरक्षा पॅक हा आयुर्वेदिक काढा घेतल्यास साथीच्या रोगांपासून दूर राहणे शक्य होते. याच धर्तीवर लहान मुलांसाठी बालरक्षा पॅक तयार केले गेले आहे. तर आजच हा विनाशुल्क उपलब्ध असलेला काढा तुम्ही घरी आणा आणि तुम्ही देखील निरोगी जीवन जगा. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. अशा प्रकारच्या बातम्या जर तुमच्याकडे असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.